जरी तुमचं काम एका जल्लादाचं असेल तरी तुम्ही ते सहानुभूतीपूर्वक करू शकता. त्या क्रोधावस्थेत त्यानं त्या पक्षाकडे पाहिलं आणि क्षणार्धात तो पक्षी आगीने भस्म होऊन गेला. एका कसाईकडून शिकण्यासारखं काय आहे? मी एक ब्राह्मण आहे. भारतात एक प्रसिद्ध ऋषी होऊन गेले. एक प्राचीन ऋषी ज्यांचं नाव होतं कौशिक. कौशिकांना अजून प्रसिद्धी प्राप्त झाली नव्हती. एक तरुण संन्यासी होते. एके दिवशी त्यांनी नदीत स्नान केलं आणि एका झाडाखाली त्यांच्या सकाळच्या साधनेसाठी बसले. चेहरा किंचित वर करून असे ते बसले. त्या झाडावर एक पक्षी बसला होता आणि त्याच्या सामान्य सवयीप्रमाणे त्याने कौशिकावर विष्ठा टाकली. त्या पक्षाची यात काही चूक नव्हती. पृथ्वीत गुरुत्वाकर्षण आहे आणि ती विष्ठा सरळ त्याच्या तोंडावर येऊन पडली. असाही त्याचा चेहरा किंचित वरच्या दिशेनेच होता, पण झाडाखाली असं बसणं जरा धोकादायकच आहे. त्याला याचा फार राग आला. आता नुकतीच त्यानं आंघोळ केली होती आणि ध्यान करायला बसलाय आणि ह्या पक्षानं त्याचा चेहराच मलिन करून टाकला. त्या क्रोधावस्थेत त्यानं त्या पक्षाकडे पाहिलं आणि क्षणार्धात तो पक्षी आगीने भस्म होऊन गेला. त्याची राख झाली. हा सगळा प्रकार पाहून त्याला फार छान वाटलं. त्यानं म्हटलं, फारच उत्तम, माझी साधना काम करतीये. आणि मग त्यांनी त्याची साधना वगैरे संपवून भोजनाची व्यवस्था करण्यासाठी, कारण जे लोक अध्यात्म मार्गावर असतात त्यांनी स्वतःच्या उपजीविकेसाठी कार्य करायचं नसतं, त्यांनी भिक्षा मागवून पोट भरायचं असतं, म्हणून तो गावात गेला आणि एका घरासमोर उभं राहून म्हणाला, भिक्षान देही, म्हणजे मला भिक्षा द्या. आपल्या संस्कृतीत जे कोणी अध्यात्माच्या मार्गावर असतात, जर त्यांनी येऊन अन्न मागितलं, जरी तुमच्या मुलाबाळाने खाल्लं नसेल तरी आधी भिक्षुकांना दिलं जातं, कारण त्यांचं स्वतःचं मालकीचं असं काहीच नसतं, त्यांच्याकडे काहीही नसतं आणि जीवनाच्या सर्वोच्च ध्येयप्राप्तीसाठी ते समर्पित असतात, म्हणून त्यांना आधी जीव घातलं जातं. तर कौशिकानं म्हटलं, भिक्षान देही. मग आतून एका स्त्रीचा आवाज आला, लगेच आले, जराशी वाट पहा. तो जरा मोठ्यानंच ओरडला, भिक्षान देही. आज सकाळीच त्यानं त्या पक्षाला भस्म करून टाकलं होतं, त्यामुळे त्याचा आध्यात्मिक आत्मविश्वास जरा जास्तच वाढला होता. ती म्हणाली, कृपा करून जरा थांबा, मी लगेच आले. मग तो अधिक मोठ्यानं ओरडला, भिक्षान देही. ती म्हणाली, थोडा वेळ थांब, मी आलेच. पण कौशिक अधिकच मोठ्यानं ओरडू लागला आणि मग ती बाई आली आणि मोठ्यानं ओरडून म्हणाला, मला असं ताटकळ ठेवायची हिंमत कशी केलीस? मी एक संन्यासी आहे, तू मला असं तिष्ठत कसं काय ठेवू शकतेस? असं म्हणून क्रोधाने तो तिच्याकडे पाहत राहिला. ती म्हणाली, माझ्याकडे असं क्रोधानं बघू नकोस, मी काही तो छोटा पक्षी नाही आहे. कौशिक एकदम थबकला. आज सकाळीच तो प्रसंग घडला होता. वर्तमानपत्रात अजून त्याची काही खबर आलेली नाही आहे. आणि त्या काळी ट्विटर, व्हॉट्सॲप, फेसबुक असं काही नव्हतं. त्यानं विचारलं, तुला कसं माहीत? ती म्हणाली, त्यांना काहीच फरक पडत नाही, माझ्याकडे क्रोधानं बघण्याची गरज नाही. मी माझ्या अंध पतीला जीव घालत होते, त्याची सेवा करत होते, म्हणून मी तुला जरा थांबण्याची विनंती केली. एवढी काय घाई आहे तुला? मी म्हटलं, मी लगेच येईन. पण तुला कसं कळलं त्या पक्षाबद्दल? ती म्हणाली, त्यानं काहीच फरक पडत नाही, तू सध्या ज्या अवस्थेत आहेस तुला ते कळणार नाही. मग तो याचना करू लागला, कृपा करून मला तुझा शिष्य म्हणून घे, मला तुझ्याकडून शिकायचं आहे. तिनं म्हटलं, मी एक गृहिणी आहे, मी शिष्य ठेवत नाही. तुला हवं असेल तर तू माझ्या गुरुकडे जाऊ शकतोस, मी तुला त्यांचा पत्ता देईन.
तिनं त्याला पत्ता दिला, तिनं त्याला कुठं जायचं ते समजावून सांगितलं आणि दिलेल्या सूचनेनुसार तो त्याच्या गुरुच्या शोधात निघाला आणि तो पत्ता त्याला सरळ एका बाजारपेठेत घेऊन गेला आणि पुढे जाता जाता त्याला कसाईखान्यात जावं लागलं. कौशिक एक ब्राह्मण आहे आणि एका कसाईखान्यात पाय ठेवणं सुद्धा पाप आहे. त्यानं पाहिलं सगळीकडे मांस टांगलेलं होतं. त्याला वाटलं कदाचित काहीतरी चूक झाली असेल, पण पत्ता मात्र अचूक आहे. त्यानं जवळपास विचारपूस केली, लोकांनी त्याच दिशेनं त्याला जायला सांगितलं आणि तो शोधत गेला आणि मग पुढे जाऊन पुन्हा विचारलं. लोकांनी म्हटलं हो हाच तो माणूस आहे आणि तो माणूस म्हणजे अंगभर रक्त शिंपलेलं आणि मांस कापत उभा. कौशिकाला वाटलं नक्कीच कुठेतरी चूक झाली आहे, असं असणं शक्यच नाही. जरी हे अचूक आहे पण मी मात्र एका कसाईकडून ज्ञान घेण्यास तयार नाही. एका कसाईकडून शिकण्यासारखं काय आहे, मी एक ब्राह्मण आहे. तो वळून परत फिरणार इतक्यात तो कसाई म्हणाला, त्यानं त्याला नावानं हाक मारली, अरे इथं ये, मला माहिती आहे, त्या बाईनं तुला इथं पाठवलंय. कौशिक अगदी अचंबित झाला, त्याला काहीच कळेना. तो येऊन त्याच्या समोर थांबला, सगळीकडे असा रक्ताचा सडा, त्याला तिथं थांबवेना. तो आश्चर्यचकित झाला, त्या बाईला त्या पक्षाबद्दल माहीत होतं आणि इथं ह्या माणसाला आधीच माहिती आहे, त्या बाईनं मला पाठवलंय. त्यानं थांबून वाट पाहिली, थोडा वेळ थांब, मी हे काम संपवतो आणि मी येईन. कौशिक आवासून थांबून राहिला. मग तो कसाही आपलं काम ओरकून दुकान बंद केलं आणि चालत गेला. कौशिक मात्र त्याच्यापासून 3 फूट अंतर ठेवून त्याच्या मागे चालू लागला, कारण एका खाटिकाच्या मागे चालणं, एक कसाई ज्याला त्यानं पाहिलंय मांस कापताना. आणि मग तो कसाई त्याच्याशी बोलत म्हणाला, ये माझ्या घरी जाऊ, आपण तिथं चर्चा करू. तो त्यांच्याबरोबर गेला, त्यानं त्याला बसायला सांगितलं आणि आत गेला. स्नान करून कपडे बदलून आला आणि म्हणाला, आणखीन थोडा वेळ दे, माझे आजारी आई वडील आहेत, त्यांना जीव घालायचे, आधी त्यांची काळजी वाहिली पाहिजे, असं म्हणून तो आत गेला. वृद्ध माता पित्याची सेवा करून परत आला. मग कौशिकानं विचारलं, मला जीवनाचं सत्य जाणून घ्यायचं आहे, ते कसं जाणून घ्यायचं तुम्ही सांगू शकाल का? सकाळी त्या बाईला त्या पक्षाबद्दल कळलं आणि मी इथं येण्याआधीच तुम्हाला माझ्याबद्दल माहीत होतं, हे कसं काय शक्य आहे, मला सुद्धा हे जाणून घ्यायचं आहे. त्यांनी म्हटलं, कशाची तरी काळजी घ्यायची शिकून घे, त्यात स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन, काहीही, मग ते काहीही असो, काही फरक पडत नाही. ती तिच्या अंधपतीची काळजी वाहते, मी माझ्या वृद्ध आई वडिलांची काळजी वाहतो आणि जेव्हा प्राण्यांची कत्तल करतो, होईल तितकं त्यांच्या यातना कमी करायचा प्रयत्न करतो. एक कसाई व्यवसाय मी माझ्यासाठी निवडलाय, कारण इतर कोणीतरी जर कसाई झाला तर तो ह्या प्राण्यांना अधिक यातना देऊ शकतो. मी कसाई झालो आहे कारण मला वाटतं मी एक सर्वोत्तम कसाई होऊ शकतो. म्हणून जर हे काम मी दुसऱ्या कोणासाठी सोडलं तर ते कसं बसं करून टाकतील. तर हे वकिली पेशाहून वेगळं नाहीये, फौजदारी वकील, जरा करुणेनं करा, काय हरकत आहे. तुम्ही एक वकील असाल किंवा दुसरं काही कराल, काही फरक पडत नाही. जगात सगळ्या प्रकारच्या गोष्टी कराव्या लागतात, तुम्हाला त्या केल्याच पाहिजेत. पण मुख्यतः जर तुम्ही पाहिलं की तुम्ही म्हणजे फक्त एक जीवन आहात, म्हणजे तुमच्यातलं जीवन इतर सर्व प्राणी मात्रांशी स्पंदित होऊ लागेल. प्रेम म्हणजे हे काही एक प्रकारचं धोरण नाही आहे, प्रेम हा एक अनुभव आहे. तुम्ही प्रेमाला एक धोरण बनवण्याचा प्रयत्न करत आहात. प्रेम एक धोरण असेल तर ते एक बेकार धोरण आहे. खरंच तुमच्या सभोवताली जर नजर टाकली आणि सर्वांशी ऐक्य अनुभवलं तर तो एक अद्भुत अनुभव आहे. तुम्ही स्वतःला जर असं म्हणत असाल, मी तू आहे, तू मी आहे, हा एक वेड्यांचा खेळ आहे. लीड्स टू अ कंप्लीटली डिफरंट रबिश. कुणालाही पसंत करू नका, कुणालाही नापसंत करू नका, फक्त त्यांच्यासोबत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या झाडासोबत, आकाशातील ढगांसोबत, पर्वतांसोबत, असं सर्व काही. समजा तुम्ही म्हटलं मी माझ्या मुलांवर प्रेम करतो, म्हणजे नक्की तुम्ही काय करता, त्यांच्यासाठी जे काही गरजेचं आहे ते करता, हो की नाही? प्रेम म्हणजे हेच नाही आहे का? तुम्ही फक्त जे काही गरजेचं आहे ते करता.
तुमच्यात कुठलाच पूर्वाग्रह नाही आहे. पूर्वाग्रह निर्माण होतो कारण तुम्ही कशाशी तरी ओळख बांधली आहे. जेव्हा मी पूर्वाग्रह म्हणतो, तुम्ही हे समजावून घ्यायला हवं, ज्या क्षणी तुमचं मन एखाद्या गोष्टीशी ओळख प्रस्थापित करतं तेव्हा तुमच्यात एक प्रकारचा पूर्वाग्रह निर्माण होतोच. जर तुम्ही म्हटलं मी पुरुष आहे तर तुमच्यात एक प्रकारचा पुरुषी पूर्वाग्रह असेल जे तुम्हाला माहीत असणार नाही. इतरांना वाटतं तुम्ही काहीतरी वेगळेच आहात. यासाठी त्यांच्याजवळ काही अपशब्द आहेत. ज्या क्षणी तुम्ही मी एक भारतीय आहे असं म्हणता तुमच्याजवळ एक भारतीय पूर्वाग्रह आहे. ज्या काही ओळखी तुम्ही निर्माण करता तुमचं मन केवळ त्यांच्या भोवताली कार्यरत असतं आणि त्या गोष्टीपुरतं सगळं काही ठीकठाक असल्याचं आव आणतं. ज्या कशाशी तुम्ही ओळख बांधली असेल सर्व काही वेगळं वाटू लागतं. तर आध्यात्मिक प्रक्रिया म्हणजे मुख्यतः कुठल्याच नवनवीन गोष्टींशी ओळखी न बांधणे, म्हणजे इथं कुठल्याच ओळखींशिवाय जगायला शिकणं, केवळ एक जीवन म्हणून इथं जगायला शिकणं. कारण खरं पाहता तेच तर तुम्ही आहात, नाही का? तर आता तुम्ही न्यायालयात आहात, म्हणजे हे तुमच्या कामाचं स्वरूप नव्हे, ही तुमची एक ओळख बनली आहे. ती तुम्हाला सृष्टीशी एकरूप होऊ देत नाही. आता ह्या क्षणी तुम्ही कुणाला तरी मृत्यूदंडाची शिक्षा देण्यासाठी कार्यरत असाल, ठीक आहे. जरी तुम्ही मृत्यूदंडाच्या शिक्षेसाठी कार्यरत असाल, तुम्ही हे कार्य उत्तमरित्या करू शकता त्या व्यक्तीचा तिरस्कार न करता. म्हणून तुमच्या कार्याचं स्वरूप काय आहे यांना काहीच फरक पडत नाही. जरी तुमचं काम एका जल्लादाचं असेल तरी तुम्ही ते सहानुभूतीपूर्वक करू शकता. लोकांनी ह्या प्रकारची अतिशय भयंकर कामं केली आहेत संपूर्ण सहानुभूतीने, नाही का?